हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत अद्रक लसणाची पेस्ट। तर ही पेस्ट जी आहे ती आपण एका महिन्यापर्यंत स्टोर करून वापरू शकतो, अजिबात खराब होत नाही आणि खूप सोप्या पद्धतीने दाखवणार आहे। तर हा लसूण घेतलाय, लसूणच्या साली मी पूर्ण काढून घेतलेला आहे आणि हे अद्रक असे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि त्याला थोडा वेळ पाण्यामध्ये घालून ठेवायचं आणि ह्याच्यावरची जी माती असते ती पूर्ण आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे। आणि लसूण आपण जितका घेतलाय त्याचं निम्म आपल्याला अद्रक वापरायचं आहे। म्हणजे जर 100 ग्रॅम आपण लसूण घेतलाय तर 50 ग्रॅम आपल्याला अद्रक वापरायचं आहे। आणि अद्रकचं जे प्रमाण असतं तर ते आपल्याला कमीच ठेवायचं आहे, खूप जास्त वापरायचं नाही। त्याने वाटण जे आपण आलं लसणाचे वाटण आपण जे करतो तर ते थोडंसं कडवट होतं। आणि अद्रक जे आहे ते आता मी बारीक कापून असं घातलेलं आहे मिक्सर जारमध्ये आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे। अद्रक असं आपल्याला कापूनच वापरायचं आहे, अख्खं असं घालायचं नाही मोठे मोठे तुकडे, त्याने पूर्ण वाटलं जात नाही। तर आता पाणी न घालता आपण ह्याचं वाटण तयार करून घेऊया। तर हे आता मी याचं वाटण तयार करून घेतलं आहे, बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे आणि पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे। तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये 4 चमचे तेल घालायचं आहे आणि आता मी हे 4 चमचे तेल घालून आता हे पुन्हा मिक्सरला मी फिरवून घेते। तर तेलामुळे आपली जी हे वाटण जे आहे अद्रक लसणाचं तर ते खूप दिवस टिकतं। ह्याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे आणि तेल घातलेलं आहे, तर तेलामुळे हे खूप दिवस ही पेस्ट जी आहे ती पूर्ण एका महिन्यापर्यंत टिकते। तर 15 ते 20 दिवस तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून हे वापरू शकता हे वाटण। आणि जर तुम्हाला खूप जास्त दिवस हवं असेल, एका महिन्यापर्यंत जर तुम्हाला ही ह्याचं वाटण हवं असेल तर तुम्ही हे डीप फ्रीझरमध्ये ठेवून ही पेस्ट जी आहे तुम्ही वापरू शकता। करून पहा, खूप साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे।